हॅलो फ्रेंड्स, राजश्री सिक्रेट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत पाणीपुरी। सगळ्यात आपण आता पुऱ्यांची रेसिपी सुरू करू। त्यासाठी 1 वाटी रवा, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा मैदा, अर्धी पळी आपण तेल घालणार आहोत। आणि पीठ मळण्यासाठी आपण कोमट गरम पाण्याचा वापर केला आहे। कोमट किंवा गरम पाणी। तेल चांगलं रव्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि आता गोळा आपला मळून झाला आहे। आता अर्धा तास आपण झाकून ठेवूयात। आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊयात। एकदम छोट्या छोट्या पुऱ्या करून पातळ पुऱ्या लाटून घेऊयात। सगळ्या पिठाच्या पुऱ्या मी लाटून घेते। पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत। आता कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण पुऱ्या टाकूयात आणि गोल्डन ब्राउन कलरवरती आपण पुऱ्या सगळ्या तळून घेऊयात। पुऱ्या आपल्या आता तळून झालेल्या आहेत।